नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या शासनाकडून एक चांगली योजना आता विद्यार्थ्यांसाठी टायपिंग सर्टिफिकेट्स आपल्याला प्रत्येकालाच लागत असतं. विविध नोकऱ्यांसाठी अत्यावश्यक असलेलं हे टायपिंग सर्टिफिकेट्स आणि शॉर्ट हँडचं सर्टिफिकेट संपूर्ण जो काही कोर्स आहे तो आता मोफत शिकण्याची संधी आता आपल्या विद्यार्थ्यांना मिळणार आहे. काय सविस्तरमध्ये जाणणार आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून हा कोर्स करणाऱ्या विद्यार्थ्यांना संपूर्ण अर्थसहाय्य दिले जाणार आहे. याबाबत अमृत संस्थेची करार करणार असल्याचं असून लवकरच सारथी, बार्टी, महाज्योती या संस्थांचाही करार याच्यामध्ये करण्यात येणार आहे आणि विद्यार्थ्यांना याच्यातनं मोफत म्हणजे जो काही खर्च असेल तो सरकार भरणार आहे. सध्या ही योजना अमृत संस्थेच्या माध्यमातून खुल्या गटातील उमेदवारांसाठी लागू करण्यात आली आहे. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना टंकलेखन आणि ऑनलाईन लघुलेखन अभ्यासक्रमांसाठी प्रोत्साहन म्हणून अर्थसहाय्य दिलं जातं. या जातीच्या मुलांसाठी स्वतंत्र शासकीय विभाग, संस्था, महामंडळांतर्फे योजनांचा लाभ हा विद्यार्थ्यांना देण्यात येतो आणि अशा काही खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना किंवा युवक युवतींना हे अर्थसहाय्य दिले जाणार असल्याचं आता भविष्यामध्ये सांगण्यात येत आहे. मात्र लवकरच सारथी, महाज्योती, बार्टी तसेच आदिवासी संशोधन संस्थांचाही करार असून विविध मागासवर्गासाठी जे काही विद्यार्थी आहेत त्यांना याच्यातनं अर्थसहाय्य दिलं जाणार आहे. पुढे किती अर्थसहाय्य दिलं जाणार काय ते पण आपण जाणणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत बघा की महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतर्फे घेतली जाणारी संगणक टंकलेखक बेसिक कोर्स प्रमाणपत्र परीक्षा तसेच ऑनलाईन लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत अशा विद्यार्थ्यांना हे अर्थसहाय्य दिले जाणार आहे. यात कोर्सचा संपूर्ण खर्च विद्यार्थ्यांना दिला जाणार असून याबाबत परीक्षा परिषद आणि अमृत संस्थेकडून करारनामा करण्यात येणार असल्याचं देखील याच्यात सांगण्यात येत आहे. नुकत्याच झालेल्या जूनच्या परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना याबाबतचं जी काही मदत आहे ती मदत आता मिळणार आहे. टायपिंग व शॉर्ट हँड परीक्षेबाबत दरवर्षी उत्तीर्ण होणाऱ्या 1.5 लाखांपेक्षा अधिक विद्यार्थ्यांना या योजनेचा आता फायदा मिळणार असल्याचंही आपल्याला याच्यातनं स्पष्ट आहेत. तर उमेदवार संबंधित परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर संपूर्ण कोर्सचा जो काही खर्च असणार आहे तो खर्च त्याला दिला जाणार आहे. अमृत संस्थेचे व्यवस्थापक विनय जोशी यांच्याशी करार झाला आहे. सध्या खुल्या गटातील आर्थिक दुर्बलांना ह्याचा लाभ मिळत आहे. महाज्योती, बार्टी, आदिवासी संशोधन संस्थांतर्फे ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्यांचा याच्यातनं करार करण्यात आलेला आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की कोणत्या विद्यार्थ्याला किती अर्थसहाय्य मिळणार आहे, कोणाला किती याच्यातनं सूट मिळणार आहे. सूट तर नाही, पूर्ण अर्थसहाय्य याच्यात मिळणार आहे म्हणजे फ्री आहे. टायपिंगसाठी 6,500 जी टायपिंगसाठी 6,500 या विद्यार्थ्यांना मिळणार आहेत आणि त्याच्यानंतर शॉर्ट हँडसाठी 5,300 रुपये हे विद्यार्थ्यांना याच्यातनं मिळणार आहेत. म्हणजे जी काही याच्यातनं मग त्यांनी डिवायडेशन केलं आहे की 6,500मध्ये कसे विद्यार्थ्यांना ते पैसे मिळतील 6 महिन्यानंतर किंवा 2 महिन्यानंतर किंवा जे काही प्रवेश शुल्क असेल ते 200 परीक्षा शुल्क किंवा 1,000 रुपये सामग्री म्हणजे जी काही आपल्याला त्याच्यामध्ये लागणारा खर्च आहे तो खर्च याच्यातनं त्यांनी आपल्याला दिला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला याच्यासाठी निकष काय असणार आहे तर उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणं गरजेचं आहे. म्हणजे त्याच्याकडे डोमेसाईल सर्टिफिकेट्स असणं गरजेचं आहे. नंतर GCC TBC परीक्षा उत्तीर्ण असावा. लघुलेखन कोर्स पूर्ण करून उत्तीर्ण असावा. पात्र विद्यार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये अर्थसहाय्य जमा होणार आहे. त्यासाठी परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर जाऊन आपल्याला तिथे कागदपत्रांची पूर्तता करायची. आता याच्यातनं एंड ऑफ द डे काय मुद्दा काय निघाला की जर तुम्ही ती एक्झाम पास असाल तर तुम्ही जे काही तुमचा कोर्स खर्च असेल 6,500 किंवा 5,500 तो खर्च तुमच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट करण्यात येणार आहे. चांगली योजना आहे. जे काही विद्यार्थ्यांना लाभ घ्यायचा असेल त्यांनी लवकरात लवकर लाभ याच्यातनं घेऊन टाका. धन्यवाद.